नमस्कार सगळ्यांना, नमस्कार। तर सकाळी काय झालं भाऊ आणि बहिणीनो, की तुम्हाला व्हिडिओ सकाळ सकाळ काय लवकर सोडता नाही आला बरं का आपल्याला, पण पार दुपारी तुम्हाला टायमिंगने व्हिडिओ आला पार। आणि कसं आहे सध्याच्याला दाजीच्या व्हिडिओचं हे ना म्हणजे टायमिंगच नाही राहिलं, आणि मग आपल्या भाऊ बहिणींना बी समजाना टायमिंग नाही राहिल्यामुळं काय मग। तर चला भाऊ आणि बहिणीनो, उद्यापासून नक्कीच आहे ना मी, आता मी टायमिंगनुसारच व्हिडिओ सोडणार बरं का रोजची रोज। आता पहिलं कसं म्हणजे दाजी आहे ना तीन व्हिडिओ सोडत होता, सकाळी 11 साडे 11 वाजेपर्यंत सोडत होता, परत दुपारी 1-1.5 वाजेपर्यंत यायचा, आणि संध्याकाळी 8:00 टायमिंगपर्यंत 8:15 साडे 8 वाजेपर्यंत नक्कीच यायचा व्हिडिओ। पण आता कसं आहे भावना बहिणीनो, गाळ पाडून जमणार नाही, दाजीला 1 ते 2 महिन्याला इन्कम होती, आणि त्याच्यात जर दाजी जर गाळ पाडला तर ह्या महिन्यात बी काय पेमेंट होणार नाही आपल्याला। जसं मागं पेमेंट होत नाही ना आपल्याला 2-2 महिने, तसं बी परत ह्या महिन्यात बी पेमेंट व्हायचं नाही। तर दाजीला कसं आहे जरा मेहनतच घ्यावं लागणार आहे। तर आता कसं आहे आपल्या भाऊ बहिणींचा सपोर्ट आहे, त्याच्यामुळं दाजी काय आता आपलं एक कामच आहे, सोशल मीडियावर आपण व्हिडिओ बनवून टाकतोय म्हणजे ते आपलं एक कामच आहे। आणि दाजी कसं आहे परपंचासाठी नेहमी पहिल्यापासून म्हणजे आपल्या पद्धतीने दाजी व्हिडिओ टाकीत राहिलेला आहे। तर इथून पुढं बी आता आपलं म्हणजे व्हिडिओ टाकीत राहिला म्हणजे हो का कसं आहे, आता बऱ्याच भावा बहिणींना वाटतंय की भांडणं तंडणं करून घराचं काम केलं आहे। तर तुम्हाला तर माहिती आहे पहिल्यापासून आपलं भांडण असू द्या काय बी असू द्या, आपलं पहिल्यापासून व्हिडिओ जी हाय रेग्युलरमध्ये जी हाय सत्य ती आपण दाखवण्याचे आतापर्यंत प्रयत्न केलेला आहे। पण आता प्रत्येकांचा घर ग्रह तर त्योच झालेला आहे की व भांडणं करून घर बांधलं, पण आता तुम्हाला काय समजावं ती समजावा। पण सध्याच्याला कसं आहे भावानं बहिणीनो, दाजीने चांगलं डोक्यात घेतलं आहे आणि भांडणाचं म्हणजे हा विषय दाजीने टाकून दिलेला आहे। म्हणजे कसं आहे आता आपलं आता दाजीच्या जीवाला माहिती आहे आणि तुमच्या पुनमताईच्या जीवाला माहिती आहे। तर जाऊ द्या मरू द्या, आता ते विषय मी काय काढणार नाही, कारण काय आता बोलणाऱ्यांची तोंड काय म्हणजे दाबता येत नाहीत असं आहे, त्याच्यामुळं त्यांच्या तोंडाला काय येईल ती बोलणारच, तर आपण काय त्यांच्या बोलण्याकडे काय दुर्लक्ष करणार नाही। पण काय होतं भावानं बहिणीनो, आता आपण जर नाही बोललं तर काय भाऊ बहीण म्हणणार खरंच आहे खरंच। तर आता पहिल्यापासून तुम्हाला आमचं व्हिडिओ तुम्ही पाहताय म्हणजे जवळजवळ आता फार टिकटॉकपासून व्हिडिओ होतो आपलं, आता टिकटॉकला जाऊ द्या तिथं म्हणजे कसं आहे कॉमेडी व्हिडिओ असायचं शॉर्ट व्हिडिओ असायचं ना तिथं, ते बी सेकंदाचं व्हिडिओ असायचं, पण इथं असं नाही सोशल मीडिया इथं म्हणजे आपलं कसं आहे मोठाला व्हिडिओ इथं टाकता येतात, आपल्या जीवनात काय आपली परिस्थिती चालली हे मांडता येते। पण तसं टिकटॉकला नव्हतं, तिथं फक्त शॉर्ट व्हिडिओ म्हणजे आपलं कॉमेडी ही ती गाण्यावर, आणि त्या म्हणजे आता सध्याच्या आपली काय परिस्थिती चाललेली ही म्हणजे दाखवतं येते काय चाललंय काय नाही आपल्या जीवनात सुख दुःख सगळं दाखवतं येते, तसं टिकटॉकच्या वेळेस दाखवता येत नव्हतं। आता इंस्टाग्रामला बी तुमच्या पुनमताईची आयडी आहे, तर आता मला बी वाटलं बरं का इथून मागं भरपूर वेळा असं वाटलं की आपण बी त्याच्यावर बी जरा कसं आय डी खोलून त्याच्यावर आपण बी शॉर्ट व्हिडिओ म्हणा, परत कसं जरा असं डान्सचा व्हिडिओ म्हणा, आता दाजीला नाही डान्स जमत पण आपलं नाचून खिचून कसं का व्हायना येडं वाकडं डान्स, तर भरपूर वेळा म्हणजे आपण डोक्यात आलं बरं का ती आय डी खोलायची आपली, म्हणजे इंस्टाग्रामला दाजीची आय डी आहे पण आपण त्याच्यावर कधी व्हिडिओ काढत नाही। चला जाऊ द्या, कसं आहे आपल्या बायकोची तर तुमच्या पुनमताईची तर आय डी आहेच ना, मग त्याच्यावरच आपण व्हिडिओ बनवत असतो बायकोबरोबर। आता ती शक्यतो मला तर काय भावना बहिणी, तुम्हाला माहिती आहे की आपल्याला काय तसं कला एवढ्या अंगात आपण पहिल्यापासून ह्या क्षेत्रात नव्हतो तुम्हाला चांगलं माहिती, पण आता चला ह्या क्षेत्रात आपण आलोत आणि मग आता दाजीला भरपूर असा अनुभव आला याच्यात, भरपूर लय अनुभव आला, चांगला बी अनुभव आला वाईट बी अनुभव आला सगळ्याच गोष्टीचा अनुभव आला, कारण ही अशी दुनिया आणि सोशल मीडियाची दुनिया जरा वेगळी फरक आहे ना। मग आता आपण काय करतोय दोन्ही दुनियात वागतोय राहतोय आता ती काय म्हणतात ना, तर आता जाऊन त्याची जास्त काय बोलणार नाही भावानं बहिणीनो। पण आज कसं आहे भावानं बहिणीनो, जास्त आज आता काय तिकडं कोण काय त्याला म्हणलं काय माहिती व्हिडिओमध्ये का कुठं कशात काय आपल्याला काय माहिती नाही, मी काय शक्यतो एवढं म्हणजे भावानं बहिणीनो कमेंटकडे इकडे तिकडे ज्याला काय लक्ष देत नाही मी। आता चला काय असे असतात काय तसे असतात काय भाऊ बहिणी आपल्याला समजून बी सांगतात, त्याच्यामुळे आपण दुर्लक्ष करीत असतो। पण बायकोचं कसं आहे भावानं बहिणीनो, कष्ट भरपूर तिने केलेले आणि मेहनत भरपूर घेतलेली आहे तिने इथून मागं,
स्वतःच्या पायावर उभं राहून सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि मग एखादं काय जर कुणी जर काय म्हणलं तर माणसाला राग येण्याचा जोगच आहे ना, साहजिकच आहे का नाही. मग तसं आता चला दाजी काय म्हणजे ज्यावेळेस मी बायको म्हणजे असं जरा आता बायकोचा स्वभाव दाजीला माहिती आहे चांगला, त्याच्यामुळं दाजी लांबच असतो लगेच चुटक असतो. कारण एकदा एक तर तिचं डोकं गरम होत नाही आणि झालं तर मग तर अवघडच आहे. मग त्याच्यामुळं आपलं कसं आहे म्हणलं भावानं बहिणो आता मलाच एक आवाज टाकला त्याने, त्याच्यामुळं मी लगेच यार हातला तिकडे या आताच मी भावानं बहिणी इकडं आलोय नाही तर मी तिकडेच जाऊन लांब तुटाक बसलो होतो. कशाला तोंडाला तोंड लागायचं आहे म्हणलं पहिले आता झालं भांडणं मागं पण दाजीची झाली चुकी पण आता सध्याच्याला नाही भावानं बहिणं. पण म्हणलं काय आहे भावानं बहिणं त्याचा राग काढीन माझ्यावर. आता ती तसंच झालंय ना, आता ती कुठं कोण काय काहीतरी म्हणलं असन तर ती माझ्यावर राग काढला इकडं, त्याच्यामुळं म्हणलं चार हात मी काय बोललो का भावानं बहिणं आता काय मा तिच्याबद्दल तुमच्या पुनमताईबद्दल माझा काय वाकडा असा सरळ काय असं म्हणजे वाकडा तिकडा काय असा शब्द आला आहे का अजिबात नाही. हाय ती रियल मी तुम्हाला बोलतोय आणि सांगतोय इथून मागचं जाऊ द्या मारू द्या पण आता इथून पुढचं दाजीचं रियल आणि चांगलंच व्हिडिओ येतेनच तुम्हाला असं काय नाही. तर भावानं बहिणं आताच आलो इकडं म्हणलं चला आता बायकोचं काय आवाज फुवाज येत नाही काय नाही म्हणलं जरा कसं आहे तिकडं आता बसले असं आतमध्ये आपण तिच्या डोक्यात एकदा टेन्शन आलं की मग ती आवरत नाही भावानं मग तिकडं कुणी बी असू दे काय बी असू दे. कारण चुके नसताना एखादं काय जर आपल्याबद्दल बोलत असलं तर राग 100% येतो. पण चला आता मी मला वाढव झालं भावानं बहिणं आता आधार पाडला इथे झालं सगळं मला आहे का शिव आपूर्वा शिवाने न्यायला आले राव मला आहे का पायरीवर उभा आहे मी पण शिवाने न्यायला आली तर मला त्रास झाला भावानं बहिणं तर त्याची तलब झाली बरं का. मी म्हणलं पियावा चिया करून जरा पण म्हणलं नको बायकोला सांगाय बायको अजून ठेवायची भडकायची दाजीवर. पण मी आता ती आता दुपारी तर पाहिलं राव भावानं बहिणं किती प्रेमान राव दाजीला काय बेतन तीन हसून खेळून राव भावानं बहिणं आहे का नाही. बरं चला जाऊ दे पोरगी करते आग्रह म्हणलं चला आहे का जातो आपला उत्साह चिया करून पितो मी चला बायकोला काय मी दुखवणार नाही काय बोलणार नाही पुढं काहीच नाही माझ्या हातानेच मी चिया करून पिणार आहे भावानं बहिणं काय म्हणायची तुम्हाला वैशी म्हणजे हा. तर दुपारी आता बघितलं राव भावानं बहिणं की जेवण मस्त बघी आम्ही दोघांनी मी गेलो बरं का भारी पैकी जेवण फिडिओ फिडिओ काढला मस्त बघी इथं गावारीची शेण ताक परत तिकडून आपल्या वहिनी घेऊन आली होती परत खारडा बनला होता आणि हिडिओ बिट काढला की राव भावानं बहिणी बिस्किटच नाही राहणार गावातच नाही जाणार तर काही येतात हा हिडिओ बी काढला की नाही भावानं बहिणी आनंदीत जरा खुशीत हा मला बी वाटतंय बाबा कसं आहे पहिल्यासारखं भांडण नको तांडा नको पुढं काहीच नको हाय का नाही भावानं बहिणी. आणि तसं दाजी नाहीच म्हणजे हिडू येणारच नाही विषयच नाही यायचं भावानं बहिणं कारण आपलं बायकोने सगळं एवढ्या सुख सुविधा सगळ्या गोष्टी करून ठेवल्या अहो मी सांगा मला काय म्हणायचं प्रत्येक बायला वाटतं की नवऱ्याचे जेव्हा म्हणजे सगळ्या गोष्टी आपल्या झाल्या पाहिजे परपाच्या नवऱ्याचे जेव्हा सगळ्या गोष्टी आपल्याला मिळाल्या पाहिजे पण ती तिला मिळाल्या नाहीत. आता दाजी तुम्हाला बघताय पहिल्यापासून काय बडकष्ट करतय आता माझं कसं आहे म्हणजे आपलं काय होणार नाही पुढं काय नाही काहीच नाही तसलं काय नाही मग काय म्हणायचं आणि मिळणार आहे नेमकं हा गदाडी कामं पहिल्यापासून करण्यात दाजीची जिंदगी गेलेली आतापर्यंत आणि मग आता बघितलं तुम्ही घराचं काम सगळ्या गोष्टी हा काय म्हणते हा ही काय येत आहे तिला काय हो ही काय व्यवस्थित काय शिवण्याला लागली भूक भावानं बहिणी. आता आम्ही तर काय झालं उशिरा जेवल्यामुळे आम्हाला तर काय भूक ठीक नाही पुढं काय नाही मी नेसता चिया देणार रे दर कुठे गेली शिवण्या पुढं काय जरी काय नाही ठेवू काही भांड किती होईल हलूच गे पडल हा खरडा किती होईल बर तुला काय जे आवडन ती खा. तर म्हणलं चला भावानं बहिणी आता कसं आहे कध्यात काय झालंय गारा बी लागतंय बाहेर आता थंडी कालच्यापासून सुरू झालेली मी काल शेगत बी बसलो होतो आणि आज बी माझा इचार आहे. आता मगाशीच मला शेवण्याने विचारलं की पप्पा आपल्याला शेक करायचा का नाही शेकायला म्हणलं हो थांब करू आपण म्हणलं जरा शेक पीक जरा चहा पी पितो भावानं बहिणी जरा मस्त पैकी ती काय करणार आहे मी चहा पण त्याच्या आधी आता सगळ्या बायकोनी सगळ्या दाजीने जे सुखसुविधा करायच्या होत्या ती बायकोनीच सुखसुविधा केल्या मला स्वतःच्या नवऱ्याला पोरीला सगळ्यांना हा. आता ही दाजीला समजलं सगळ्या गोष्टी पण ही आता जी पहिल्यापासून आपली बाबून टिकटॉक बसून जी व्हिडिओ बघतात ना
त्यांना माहिती आहे आपली परिस्थिती कशी कशी परिस्थितीतून इथपर्यंत आलेलं इथं, पण जी नवीन आहेत ना जी नवीन आहेत ना ह्यांना काय माहिती नाही पहिल्यापासून कसे परिस्थिती काढली आणि कसं दिवस काढलं काय केलं ही काय माहित नाही कोणाला, त्याच्यामुळे आता बोल मार काय घेतलं का चमचे घेतला तुझ्या पुरता तर लिहा ना त्याच्या राज काय बघा माहिती का आता मी सोमवार आज होता आज बस नियोजन केलं तालुक्याला जायचं पण काय आज तालुक्याला नाही गेलो बरं का कारण भाजीपाला होता आपल्याकडे थोडाफार म्हणलं मग काय ते संपल्यानंतर आता आपण तर तुम्हाला माहिती दोन दिवसाला तीन दिवसाला आपण तालुक्याला असतो काही ना काहीतरी काम असतंय मग आपलं चला येता येतो आपलं भाजीपाला घेऊन यायचा त्याच्यामुळे मी काही आता तुमची पुन्हा ताई म्हणे जाऊन द्या नका काय जात आहे हाय भाजीपाला म्हणल्यावर कशाला मग करत म्हणून मग मी कॅन्सल केलं जायचं नको म्हणलं जाऊन द्या मोरत्या पण चला आता भाऊ म्हणे शिया कसं दोनच मिनिटात होणार जरा कसं गाळ लागतं म्हणलं म्हणलं जरा काय आता चमचा काय ना तसं जाणार लागला शिवाने बी काय घेतलं का दोन तर मी काय दोन मिनिटं लय झालं चिया करायला तर दोन मिनिटं बघा ना म्हणून चिया करतो आधी तर चला बाबा म्हणून ना काय राजाने ठेवलाय चिया आता दोन मिनिटात काय चिया होईल कस आहे म्हणत जा आणि आपण काय म्हणजे रोजच काय सगळं संध्याकाळ चिया नाही तिथं आपण रोजच काय आपण चिया पेत नाही सकाळ संध्याकाळ एक टाइम फक्त सकाळचा चिया पेत असतो आपण परत नाही चिया पेत पण चला आज कसं आहे भाऊ बहिणी म्हणलं चिया पेवाच म्हणून म्हणलं मग आपण काही बोलणार नाही आपला चिया तयार झालाय बघा ना बहिण शिवन्या तुला पेर नाही काय चिया मी काय चिया घेत नाही भावा बहिण थोडा चिया घेत असतो मी शिवान्याला मी चिया ये चिया ते भावा चिया होता काय नाही झालं नाही अंदाजे मी तर चिया तर चला मग भावा बहिण कसं आता जरा चिया पियाना ना जरा कसं आपलं संध्याकाळचं जरा घरी भर शिकत बसतो बाय चला मग बाय बाय सगळ्यांना.